राज्यामध्ये अंतिम वर्षाच्या परीक्षा घेण्याबाबत वाद सुरू असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं मात्र परीक्षा घेण्याची तयारी चालवली। मॅनेजमेंट काउन्सिलची बैठक विद्यापीठामध्ये आज झाली। या संदर्भात राज्य शासनाकडून कुठल्याच प्रकारचे आदेश आलेले नसल्यानं अकॅडमिक काउन्सिलनं घेतलेला परीक्षा घेण्याचा निर्णय विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलनं कायम ठेवला। विद्यापीठानं केलेली प्रस्तावित शुल्कवाढ स्थगित केली। त्याचप्रमाणे परीक्षा शुल्कासह कुठल्याही प्रकारच्या शुल्काची यावर्षी सक्ती केली जाणार नाही असा निर्णय देखील बैठकीत घेण्यात आला आहे। विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेजी पांडे आपल्यासोबत आहेत। आजच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं। 2-3 गोष्टी आहेत, परीक्षा फी आणि एकूणच शैक्षणिक सत्राची फी। सुरुवातीला काय प्रमुख निर्णय आजच्या बैठकीत झाले, कुठल्या विषयावरती चर्चा झाली ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वर्षापासून जी शैक्षणिक शुल्क वाढ आम्ही करणार होतो, ज्याचा प्रस्ताव सगळा मंजूर झाला होता, ती शैक्षणिक शुल्क वाढ कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती 1 वर्ष आम्ही पूर्णपणे स्थगित केलेली आहे। सगळ्या प्रकारची जी फी वाढ होती ती या पार्श्वभूमीवरती 1 वर्ष पूर्णपणे स्थगित केलेली आहे। मला असं वाटतं हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे। दुसरा आम्ही निर्णय केला आहे ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या तक्रारी पण आमच्याकडे विद्यापीठात येत होते आणि त्यामुळे आज व्यवस्थापन परिषदेमध्ये तो विषय आम्ही मांडला की कुठल्याही प्रकारचं शुल्क जे विद्यापीठाच्या प्रोसिजरमध्ये आवश्यक असेल ते इलिजिबिलिटीपासून ते परीक्षेपर्यंत मार्क स्टेटमेंटपर्यंत अशा सगळ्या शुल्कांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं कंपल्शन करू नये। म्हणजे परीक्षा शुल्क भरलं नाही तर पेपर देता येणार नाही, गुणपत्रक मिळणार नाही, अशा प्रकारचं कंपल्शन या पार्श्वभूमीवर करू नये, यासाठी एक रिलॅक्सेशन विद्यार्थ्यांना द्यावं, हाही आम्ही निर्णय आजच्या व्यवस्थापन परिषदेला केला आहे। विद्यापीठाच्या अकॅडमिक काउन्सिलने 29 तारखेला झालेल्या अकॅडमिक काउन्सिलने जो निर्णय केला होता की अंतिम वर्षाची परीक्षा घेण्याची प्रक्रिया आपण सुरू ठेवावी, आज तो निर्णय व्यवस्थापन परिषदेने कायम केलेला आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे, अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे।